लगतो चिलाच प्रसिद्ध विश्वेश्वरिपा शिवे त्वं त्वमेश्वरीं वितराचरच या श्री स्वयं सुकृतिना पावनेश्वरलक्ष्मी पापात्वनां कृतिरियं हृदये समुते सर्पाशदां कुलजनं प्रभवेश्वरस्य दारिद्र्यदुःखलया श्रीकात्वरण्या सर्वोपकारितरुण यशदार सीता त्वमेव माता सविता त्वमेव बन्धुर्दशधा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम एव मे हे बन्धुवस्वान्दुरसांसाय सोमान् सर्वदेशदुजादेव महागौरीदेव हे मृदुजा महारानी की जय, शारदा महारानी की जय, लक्ष्मी महारानी की जय, सरस्वती महारानी की जय, कार्तिक गणेश की जय, अनंत महाराज की जय, बम बजनाथ बसवेग हर हर महादेव। हे मृदुजा महारानी की जय। रमाकांत पांडे आणि आज गेले 22 वर्षांपासून दुर्गा पूजा स्टार्ट केलेलं आहे। दर वर्षात करतात तसे हे वर्षात आम्ही केलेलं आहे आणि दांडियाचे प्रोग्राम दोन्ही टाईम आरती आम्ही केलेले आहे। आज रामायण पाठ चालू जाता फाले हवन पूजा जातलो ते उपरांत महाप्रसाद आसतलो आणि परवा विसर्जन जाता। किती उमेद दिसता तुमकां हे करप? उमेद म्हटलं आमचे ते परंपरा आम्ही पाळटा आणि देवीच्या दर्शनाचे लाभ लोक घेतात आणि खूप लोकांचे मन्नत पूर्ण जातात। कितले लोक येतात? 10 दीस लोक कितले येतात? लोक हांगा हिशोब ना लाखांनी लोक येतात। दर वर्सा करतले अशें? दर वर्सा आम्ही 22 वर्सां जाले करता आणि आमचे प्रयास आसतले की सदा कायम रावचे।